30 मे रोजी मोदी सरकारला सलग 7 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने खारघर सेक्टर 12A ब्लॉकमधील अष्टविनायक सोसायटी, यशोधन सोसायटी, मंगलमूर्ती सोसायटी, ओंकार सोसायटी, एकता सोसायटी, हिमालय सोसायटी, सत्यम सोसायटी, सिद्धिविनायक सोसायटी, शिवम सोसायटी, साईकृपा सोसायटी अशा 10 सोसायटीतील सुमारे 250 घरांमध्ये धान्य वाटप करण्यात आले. याप्रसंगी पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांत ठाकूर, खारघर मंडळाचे अध्यक्ष ब्रिजेश पटेल, नगरसेवक शत्रुघ्न काकडे, नगरसेवक रामजीभाई बेरा, खारघर मंडळाचे सरचिटणीस दीपक शिंदे, उपाध्यक्ष रमेश खडकर, अनिल साबने, विनय पाटील, मोनिश ठाकूर, सुकन्या खुडे, विजया लक्ष्मी राव, सचिन केदार, कमलेश मिश्रा, दीपक खुडे, सचिन मुडे, विनोद दाभोळकर, बबलू मेहरुलिया, श्री भानत, भरत मुंडे, आदेश भोईर, राजू विरेकर, आनंद कांबळे, नंदकुमार मोरे, कैलाश क्षीरसागर, प्रशांत कवडे, विश्वनाथ मानोरे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.